Organize Franco Govea Memorial Cup. So आयचे लास्ट क्वार्टर फायनल आणि आयज जिखणार सेंट एंटनीस क्लब असोल्डा. सो फाल्यां आमच्या फर्स्ट सेमी फायनल FC शिवोलीम वर्सेस सेंट सेबेस्टियन यूथ फातोर्डा आणि सेकंड सेमी फायनल फॉर बेतलपतीम स्पोर्टिंग आणि सेंट एंटनी आणि सेंट एंटनी असोल्डा. सेंट एंटनीस असोल्डा. सर हे तुमचे फायनल केन्ना जातले? फायनल 24 तारखेर 24:30. सो मागता सगळ्या लागीं येवन आमच्या क्लबाक सपोर्ट करचो आणि फायनल एन्जॉय करचो. थँक्यू.